केवढे आहेत एवढे फटाके? मला असं वाटतं की माझ्या शाळेवर येताना काहीतरी एकदा आहे ना आपण दोघी स्कूटीवर गेलेलो त्यावेळी. हाय हॅलो नमस्कार. आपल्या चॅनलवरच्या आणखी एका नवीन व्लॉगमध्ये मी वर्षा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज म्हणजे काल होती धनत्रयोदशी आणि उद्या आहे नरक चतुर्थी. तर आज जे काही असेल तर ते व्लॉगमध्ये मी शूट करेनच. सगळ्यांचा नाश्ता झालेला आहे, चहा घेऊन झालाय. आता सगळ्यांचं म्हणजे सकाळी उठल्यापासून आंघोळी पांघोळी चालूच असतात पॅरलर. आता फक्त आई राहिली आहे, आता मी करणार आहे. आई कट्टू राहिली आहे. सगळ्यांचं झालंय. आणि हा जो ड्रेस तुम्हाला दिसतोय ना तर हा माझा खूप जुना ड्रेस आहे ऍक्च्युली. नाही डीएड मधला, हा डीएड मधला माझा ड्रेस आहे. आणि बरेच वर्ष झाले खरं, पण बघितला ट्राय करून तर छान येतोय आणखी पण फिटिंगला पण आणि व्यवस्थित असं. तर तेव्हा खूप याची फॅशन निघाली होती आणि याच्यावरती जी ओढणी आहे तीच सापडत नाही ऍक्च्युली. तर मग म्हटलं वेअर करून बघू कसं काय. तर मला आश्चर्य वाटलं आणि श्री मला म्हणे की मा तू डीएडला असतानाच आत्तापर्यंत येतोय. तर हे असा दिसतोय बघा, इकडे दाखवते. हा खूप जुना ड्रेस आहे माझा. बोला नाही खावायची खायचे ना बाळा, छान होते. आज भोपळ्याचे धपाटे म्हणजे पराठे म्हणतात, काही जण धपाटे म्हणतात, तर आमच्याकडे धपाटे म्हणतात. तर ते बनवायचे, त्यासाठी भोपळा वगैरे आई किसायला घेते. तर मी दाखवते तुम्हाला. आणि सगळी चिल्लर पार्टी ब्रेकफास्ट वगैरे करून आता देवाच्या दर्शनासाठी गेले तुळजाभवानीच्या मंदिरामध्ये. कारण आमच्या गावचं जे देवस्थान आहे तर म्हणजे कुलदैवत पण, आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुळजापूरला जात नाहीत आमच्या इथे. परंतु मी या अगोदर दसऱ्याचा एक व्हिडिओ शेअर केलेला आहे ज्याच्यामध्ये तुम्हाला इत्तंभूत सगळी माहिती मिळेल की कशा पद्धतीने आहे काय नाही. आणि कारण की तुळजापूरच्या आईचं ठाणच आमच्या इथं आहे. इथं बहिणी आता धपाट्याची तयारी करतात. भोपळा वगैरे आईने मग अशी किसलेला आणि कोथिंबीर शेतातली. त्यासोबत आता लसूण, मीठ आणि जिरे, ओवा, जिरे, तीळ. तीळ अख्खेच टाकायचे ना, अख्खे तीळ. म्हणजे धपाट्याला आपण जसं प्रिपरेशन करतो तेच आहे, फक्त त्याला पोरांना पराठे म्हणून दिलं की आवडीने खातात, बाकी काय नाही. त्यामुळे आता तयारी चालली आहे म्हणून. लसूण आणि मीठ चालू आहे त्यांचं कुटायला. आणि जिरे वाटलेत त्यांनी, म्हणजे वाटल्यास जरा जास्त सेंट येतोय ना. आणि पांढरे तीळ आणि धना पावडर. पोरांना तिखट जरा म्हणजे चिकू पण छोटा आहे, हिरवी मिरची घातल्यास पण जबरदस्त टेस्ट लागते. पण आता हे पोरांमुळे थोडं अवघड होतं, मग त्याच्यात काही पार्ट डिवाइड करून असं करते. चिक्की आता फक्त 6 वर्षाची आहे आमची. त्याच्यामध्ये मीठ टाकलेलं असल्यामुळे थोडं कमी टाकायचं. परत आता नाहीच टाकायचं, जास्त टाक. सगळ्या याच्यातच टाकलंय, लवकर वाटते. हल्दी पावडर गव्हाचं आणि ज्वारी घेते. ज्वारी जास्त घेतल्यावर येते खुसखुस कडक होते. होय, आणि हे जास्त झालं की सॉफ्ट होत. आपल्यात दोन्ही पण लागतात. 2 मेंबर दात नसलेले आहेत आणि चिल्लर पार्टीचे दात पडायलेले आहेत. गव्हाचा अंदाजाने घेतलं 2 आणि जे ह्याचे जास्त घेतले 3 घेतले. म्हणजे ज्वारीचं जास्त घेतलं, डाळीचं उभं 1 थोडंसं घेतलं. आता हे ना यालाच ऑलरेडी पाणी सुटलेलं असतं, त्यामुळे जास्त पाणी घालायची गरज नाही. पाणी एकदा सुरुवातीला ओतलं तर मग ते सगळंच पातळ होऊन जाते. मी ही साडी वहिनींची लांब जाण्यात नेसली होती. केवढी उंच झाली ग तू? कितवीत आहेस? 5वीला? माझ्या एवढी वाटायली मला तर. तुमच्या भाच्याने फोडली काल, हा ना? त्याला काय वाटलं असं का पॉपकॉर्न आहे म्हणला? त्याचं रॅपर सेम आहे पॉपकॉर्न सारखं. आधीच फोडली होती पण ती थोडी काढली त्या दिवशी. अद्रक लसूणची पेस्ट टाकतात वहिनी. ह्याला ऑप्शन घरी अद्रक असेल तर तुम्ही ती पण टाकू शकता थोडीफार. आमच्या मोठ्या बहिणीला का त्या 2 नंबरच्या बहिणीला घेऊन दिलं. स्टीलचं लय छान आहे. थोडंसं माझं छोटंच आहे आत्ताच.
झाले पीठ. थोडा वेळाला रेस्ट करू देऊ आपण. 3 धपाट्याचं तिघांना आणि बाकीच्यात लाल का हिरवं? लाल पाहिजे. सांग ना. आम्ही हनुमान 40 वाचले. हनुमान 40 होय. मंदिरात जाऊन आलं आणि भांडणं केले का? कुणी कुणी केले भांडणं? सगळेच कशाला जायला लाव रे. आता ना धपाट्याचं जे पीठ होतं ना ते मस्त रेस्ट केलं. आता वहिनीने तर कॉटनचा छान कपडा घेतलाय स्वच्छ आणि आता बनवायची तयारी चालू झाला. आई एवढा टिफिन बांधून देता का? घातल्या भाजी काय 3 चपात्या आणि भाजी. ते आई म्हणते की भाकरीचं नाव मोडलं आणि धपाट्याला वेज पाडलं. ते मध्ये तेल जर टाकता येते ना त्याच्या कोथिंबीर असल्याशिवाय नाही है ना धपाटे छान लागत नाही. हे भरपूर कोथिंबीर काय नसतं चालते पण कोथिंबीर लागते ते छान जाते. पण का त्यांनी घेतलं का घर पुण्याला बघायला पण येणे लेआउट असल्याशिवाय आता घेण्यात ना कोण पण परत प्रॉब्लेम येते म्हणून त्यांनी सासून वाटून दिले त्यांना. दिलं का? ड्रेस कधीच आहे. वहिनी पण एकदा वेअर केलता. मला असं वाटतं की माझ्या शाळेवर येताना काहीतरी एकदा आहे ना आपण दोघी स्कूटीवर गेलेलो त्यावेळेस त्यांनी हा वेअर केला होता. त्यांचे ब्लाऊज मला येतात फक्त थोडस माझं शोल्डर रुंद आहे आणि हाईट जास्त आहे. अदरवाईज बऱ्यापैकी मग येतात. एक साडी तर त्यांची रेडवाली मी वेअर केली होती रक्षाबंधनच्याच गेल्या वर्षी. ती पण खूप छान. ब्लाऊज तर एवढं भारी बसलेलं ते पाहू शकता. अशा पद्धतीचे मस्त असे आज धपाट्याचा बेत आहे. शेतात आला असताना भयात ना तुझं फवारणीच झाली असती. मामा मला करू द्या म्हणून स्वतःला येणार बी नाही. करू द्या करू द्या करू द्या. आता कुठल्या शेतात? होय बघा शेतकरी ब्रँड इज ब्रँड निघाले रानात. टेस्टी यम्मी आवडलं. A few moments later. जेवण वगैरे आटोपलं आमचं आणि पीठ पण मळून ठेवलेलं आहे तर ते लाट्या वगैरे चेचायच्या असतात है नाही. आता कणिक चेचायची जेवण झाल्यावर गरा मी ठेसायला लागली. रात्री तिंबून ठेवलेला आहे. आता हे ठेसून मऊ करायचा मग ह्याच्या करंज्या करायच्या. आम्ही 2 दिवस झालं येऊन. बारीक केल्यावर सगळं नाव कुचत. आणि बारीक करण्याच्या मागचं रिझन ह्याच्या मागचं कारण सांगू. म्हणजे ठेसलं का ठेसायचं ही गरा आहे टिंबून ठेवलेला आणि हे जे कणी असती बारीक बारीक मग ती रात्री टिंबल्यावर भिजत आहे आणि आता ठेसल्यावर ती एक जीव होते आणि त्याच्यामुळं तळलं की फोड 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 करंजीवर येते. म्हणून हे ठेसावं लागते. ठेसल्याच्या जी करंजी चांगली होती जशी तशी मिक्सरवरची होत नाही. छोट्या अशा पद्धतीच्या लाट्या करून लाट्या म्हणते त्याला. दोऱ्याने पण काढतात ना ती पापडाच्या. मला आठवतात ते दोऱ्याच्या. पापडाच्या ही तुटत आहेत. पापडाचं चिकट असल्याने तुटत. लाट्या करून झाल्यात आपल्या आणि त्याला चेचायला खूप वेळ जातो बरं आणि मेहनत पण खूप लागते पण तशीच चवदार करंजी होते आणि तोंडात घातली एवढी छान आणि त्याच्यावर छान छान फोड पण येतात. छान बारीक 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 मरून फोड येते. नाही तर मग ते ठेसल्यावर नाही ठेसल्यावर फोड येत नाही. आणि हे जे आहे ना तांदूळ हे रात्री भिजत घातले होते तर आता हे दळायचे जे फुटायणार आहे. ते छान असं आईनं म्हणजे पूर्ण मी वाटलं होतं पण आई म्हणली की त्यात पाणी आणखी टाकावं लागतं आणि लिक्विड होतं आणि याच्यामध्ये परत तूप घालायचं. आता हे काढून घ्यायचं वाटीत काढून घेते आणि मग तूप मिसळते. त्याच्यामध्ये हे साठ्याचं जे पीठ आहे त्याच्यात तूप टाकायचं. हे तूप मध्ये टाकून आता हलवून घ्यायचं असं सगळं एकजीव असं. गालीच कलंजा
कलंजा माझ्या बाईला. अजय उद्या डोसा आलाय. उद्या डोसा बनव. ठीक आहे. आता चपाती लाटली, त्याच्यावर सारण भरलंय. आता त्याची गड्या घातल्या, अशा चिमकुऱ्याच्या पानाची घालतात तशी. आता ही कट करून लाट्या घेते त्याच्या करून. आई आणि मी पटापट करंजा बनवून घेतो. आणि इथं बाकूर म्हणजे सारण म्हणतो ना आपण, खोबऱ्याचं ते केलेलं आहे. आणि हे कसं काय करायचं याविषयी कालच्या ब्लॉगमध्ये डिटेलमध्ये मी सांगितलंय. इथं लाट्या करून घेतल्यात आणि इकडे आई लाटेल, मी भरते, किंवा मी लाटते, आई भरेल. तर आत्ता जेव्हा मी व्हॉइस ओव्हर करते तर त्यावेळी आमच्या समोर मंदिर आहे आणि तिथं भजन सुरू आहे, त्यामुळे थोडासा मध्ये व्हॉइस येऊ शकतो. तर आई लाट्या बनवून देते आणि मी करंजा भरते. तर या करंजांना मुरड घालण्याचं काम ना अक्का करायची. म्हणजे आम्ही तिघी मिळून जरी बनवायला, वहिनी, आई आणि मी, तर मुरड सगळ्या करंजांना अक्का घालायची. तर आज पुन्हा एकदा त्यानिमित्ताने अक्काची आठवण झाली. आणि अशी तरी नेहमी आठवण होतेच, पण काही काही स्पेसिफिक गोष्टी असतात ज्या एखाद्या व्यक्तीची ओळख असते. तर त्यापैकी एक म्हणजे मुरड घालणे. आणि कुणाकुणाला येते ते सांगा मला मुरड घालायला करंजीला. मी म्हणलं होतं की मी प्रयत्न करते तुझ्यासारखं बनवण्याचा, पण मी काय तिला हरवू शकत नाही, कारण ती प्रो आहे एकदम स्वयंपाकात. माझ्या लाट्या भरून होत आहेत तोपर्यंत, म्हणजे करंजा भरून होत आहेत तोपर्यंत तिने एक्स्ट्रा 2-3 पेंडिंग टाकल्यात आणि नवीन लाट्या करायला घेतल्या. तर त्यामुळे मग आता पटापट करते मी. बसलेला असते ग. नाही म्हणजे ते तुझ्या कौशल्य आहे पहिल्यापासून. उरकायचं, मोकळं व्हायचं लवकर, असा स्वभाव आहे. मी प्रयत्न करते आणि कमीत कमी माझी अशी इच्छा आहे की पुढच्या वर्षीपर्यंत तरी माझ्यात तेवढी जास्त ही आली, स्पीड आहे आईसारखी. झालं अजून चालू आहेत आणि बनवायला बराच वेळ लागतो, तर व्लॉग खूप मोठा होईल. त्यामुळे मग आता सगळ्या बनवून झाल्या की फ्राय करताना मी कंटिन्यू करते. A few moments later. इथं हे एक झालंय आणि याच्या खालचं एक सूप आहे. आणि वहिनी आता जॉईन झालं, त्यामुळे मग मी तळायला घेते आणि आई लाट्या बनवते, वहिनी भरतात करंजा. आणि करंजाला जेवढी जास्त माणसं असतील ना तेवढं पटकन होतं. लोचिंग घेतलंय. किती घेतले? एक. मिळून मिळून खेळायचं तिघांनी. तर आईचं म्हणणं होतं की थोड्याशा व्हाईट अशा निघाव्यात, वहिनींचं म्हणणं होतं की ब्राऊन निघाव्यात. तर आता दोघींच्या इच्छेखातर मी दोन्ही प्रकारच्या काढणार आहे. सुरुवातीला वहिनींना जशा कलरच्या आवडत होत्या तशा काढल्यात मी लालसर. आणि म्हणजे त्या खमंग लागतात खरं तर, आणि पांढऱ्या त्या प्रेझेंटेबल दिसतात खूप, पण चवीला लालसरच जास्त पर्सनली मला पण आवडतात. पण आईचं म्हणणं नेहमी असं असतं की ती बारीक आचेवर तळली तर छानपैकी जास्त लालवट पण होत नाहीत आणि चवीला पण खमंग होतात, असं आईचं म्हणणं होतं. पहिला गाणं काढलंय मी आणि आईला विचारलं की अशाच काढू गोल्डन ब्राऊन का कसं, तर आईचं म्हणणं आहे की थोड्या पांढऱ्या काढ आणि वहिनी म्हणतायत हा कलर योग्य आहे. तर आता बघू, दोघीच्या पण मनासारखी काढते, एक गाणं असं एक गाणं तसं. हे वहिनीची चॉईस झाली, आता आईची चॉईस काढू. ती कच्चीच लय पीठ आई, त्याच्यामुळे फुगे फुगे येले वरती. हे बघा वहिनी आईच्या टाईपचं केलंय आता. सूर्य त्यातला ते पण तसंच आहे. ठेव काय ही आता काढलाय. अशा करंजा झाल्यात तळून, अजून काही करायला चालू आहेत, तर थोड्या वेळाने मी ट्राय करून घेते. आणि इकडे बघा वहिनी आणि आई बनवतात आणि थोड्या वेळाने आपल्याला डेकोरेशन पण करायचंय. तर आज हा मेनू होता आमचा करंजीचा. तर तुमच्या करंजा झाल्या की नाही सांगा मला. मला तिळाच्या करंजा आवडतात, तीळ आणि गुळ घालून. आणि ह्या ज्या आहेत ना तर ह्या बाकराच्या आहेत. A few moments later. तर या इथं बघा तिळाच्या आणि तिळाच्या करंजा आहेत. आता इकडे वहिनी लाटायल्यात आणि लाट्या आई मी भरते, ती लाटती. मी तळते ते राहिले. या करंजा तिळाच्या आहेत आणि अगोदर आपण तळल्या त्या होत्या बाकराच्या करंजा.
दोन्ही प्रकारच्या करंज्या आज पार पडल्यात आमच्या. इकडे आमची चिल्ली पिल्ली बघा. चिकू तुझी दाखव रानू. अय्या कसला छान कलर दिला. चिकला देऊ नका चिकू. तुझं दाखव श्री. तुझी दाखव. वाव फरशीचं काहीच खरं नाही आता. काहीच खरं नाही. त्याचं बघ किती म्हणल्यावर करायला. चिक्या एवढे फटाके. आम्हाला देतो थोडे. होय शौर्य. फुलभाज्या कोण देणार मला. 2 फुलभाज्या मिळणार. ओके. फराळाचं बनवत आता जवळपास अंधार झालाय. आम्ही 3च्या सुमारास घेतलं होतं ते सगळं करायला आणि आता 7 वाजतायत. आणि खरं तर म्हणजे करंज्या बनवायला जरा जास्तच वेळ लागतो इतर पदार्थाच्या तुलनेत. तर आता करंज्या दोन्ही प्रकारच्या बनवून झाल्यात, तिळाच्या पण आणि भाकराच्या पण. आता थोडंसं फ्रेश होते मी, कारण दिवसभर आई तर त्या जागी बसलेली अजून तिथंच आहे. ते लाट्या बिट्या आहे ते मी वहिनी थोडं एक्सचेंज इकडे तिकडे केलं, पण आई आहे तिथं. ते पाय दुखतात होता आणि आता ना मी पटकन चेंज करते, थोडंसं पाणी मारते तोंडावर, फ्रेश होते आणि त्यानंतर मग आपण डेकोरेशन करणार आहोत दिवाळीचं. काय थोडंफार सजावट करू. व्लॉग मोठा होत असेल तर मी हा व्लॉग इथेच थांबवते करंज्या केलेला. आणि याच्यानंतरच्या व्लॉगमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करेन ते म्हणजे दिवाळीचं डेकोरेशन. तर चला या नोटवरच हा व्लॉग मी इथेच थांबवते. भेटूया लवकरच उद्याच्याच नवीन व्लॉग सोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय. आईचे पाय दुखायला लागले, इथं पण दुखायला. चल चोपून देते.